नमस्कार। ई कंटेंट तयार करण्यासाठी खूप सगळीकडे धावपळ चालू आहे आणि चालू असते, पण खरे तर भारतातील सगळ्या शिक्षकांना ई कंटेंट परिस्थितीमुळे शिकावा लागला, विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये अचानक जे काही सगळं ठप्प झालं त्याच्यातून असं लक्षात आलं की आपल्याला मुलांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता मोबाईल किंवा जे काही इंटरनेट उपलब्ध आहे त्याचा वापर करायचा, आणि सगळ्या जगाने तो केला। यावेळेला एक उपक्रम मी राबवला आणि तो असा होता की मी एक ग्रुप तयार केला व्हॉट्सॲपवरती, ऑनलाईन टीचर्स IoT। म्हणजे असं लक्षात आलं की शाळेतल्या शिक्षकांना जास्त अवघड आणि जिकिरीचं आहे, कारण ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी इंटरनेटच्या सुविधा, मोबाईल वापरण्यासंबंधीची माहिती आणि त्याचा नेमका प्रभावी वापर हे खूप अवघड होतं, आणि त्यांना पटवून देण्यासाठी म्हणून मी एक पहिलं प्रेझेंटेशन केलं आणि त्याचा विषय होता युआन श्वाम। त्या दरम्यान कोरोनाच्या काळात मी अनेक फिल्म्स बघितले, अनेक संदर्भ बघितले, आणि युआन श्वांग हा जो चीनमधून भारतामध्ये बुद्धांचा अभ्यास करण्यासाठी आलेला प्रवासी होता, ज्याची वर्णनं जगप्रसिद्ध आहेत, इतिहासामध्ये कोरली गेलेली आहेत, त्याची हिस्टोरी आहे। त्यावेळेला चीन असा आत्ता जो आहे तसा तो देश नव्हता, तर त्या सगळ्या भागातून तो आपल्याकडे येत असताना असं सांगतात की 19 देशातून तो प्रवास करत आला, चालत, घोड्यावरून, उंटावरून, याकवरून, सगळे प्रकार त्याने केले, पालखीतून, आणि या सगळ्या प्रवासामध्ये त्याने इथे येऊन नालंदा विद्यापीठाला भेट दिली, बुद्धविषयक सगळ्या चर्चा समजून घेतल्या, बुद्धांच्या ओढीने तो आला होता, आणि इकडून जाताना त्याने फार मोठी ग्रंथसंपदा हत्तीवरून नेली असं सांगतात। आणि तुम्हाला माहिती आहे का, हा सगळा प्रवास करण्यासाठी युआन श्वांगला 18 लागली। हे उदाहरण देऊन मी अनेकांना पटवलं की आज तंत्रज्ञानाच्या मदतीनं क्षणार्धात आपण इकडून तिकडे जे काही माहितीचं वाहन करत आहोत, ही जी पोर्टेबिलिटी आहे हे एक फार मोठं वरदान आहे आणि त्याचा चांगला वापर व्हायला पाहिजे। मग आम्ही काही ऑनलाईन पद्धतीनं एकमेकाशी गप्पा मारणारे क्लासेस घेतले, मदत केली, मदत करणे हाच उद्देश होता। नंतर तो व्याप वाढला आणि सगळं सुरळीत होत असताना आता मी त्याचा एक ग्रुप केला आहे आणि त्याचं नाव आहे ऑनलाईन टीचर्स IoT। IoT याचा अर्थ इंटरनेट ऑफ थिंग्स। जे शिक्षक ऑनलाईन आहेत त्यांच्यासाठी इंटरनेटवरून कुठून काय काय आपल्याला मिळवता येऊ शकतं किंवा काय, याबद्दलचा सगळा जे काय असेल ते मी त्याच्यावर शेअर करत असतो। जेव्हा कोरोना सुरू झाला आणि त्यावेळेला अचानक गुगल क्लासरूम वापरायची सुरुवात झाली, त्यावेळेला आम्ही जास्त विचार करायला लागलो, कारण क्लास कंट्रोल नावाची जी एक कल्पना सारखी डोक्यात असते शिक्षकांच्या, तिचा कंट्रोलच काही नव्हता कारण विद्यार्थीच समोर नव्हते। मग एखाद्या रेकॉर्डिंग करणाऱ्या सिंगरसारखं, गायकासारखं किंवा एखाद्या नटासारखं तुम्हाला कॅमेऱ्यासमोर, माईकसमोर बसून असं काहीतरी प्रभावी सांगायचं की ज्यामुळे तिकडं असणारी मुलं अभ्यास करतील, तिकडं असणारी मुलं परीक्षा देतील, हे भयंकर अवघड असं आव्हान होतं। ते बऱ्याच जणांनी घेतलं आणि बरेच जण प्रयत्न करतही होते, करतात, त्यापैकीच एक मी आहे, पण माझे अनुभव थोडे वेगळे आले। याचं कारण असं की मला जाणवलं की माझे विद्यार्थी नुसतं ऐकत नाही आहे, तर त्याचे पालकही ते ऐकत आहेत घरात बसून। सगळं घरदार मुलांच्या शिक्षणामुळे असं गजबजून गेलेलं आहे, आणि लक्षात आलं की बोलण्यावरती, सांगण्यावरती, दाखवण्यावरती खूप मर्यादा आहेत। यातलं तंत्रकौशल्य येणं ही गोष्ट बऱ्यापैकी सगळ्यांनी जमवली नाही असं नाही, पण त्याचं प्रभावीपण म्हणा, त्याचा झालेला उपयोग म्हणा, विद्यार्थ्यांच्यावरती त्या शिक्षणातून झालेला पुढचा परिणाम, या सगळ्याचा विचार करता मला जाणवलं की ई कंटेंटसुद्धा तितकाच प्रभावी असला पाहिजे। मग बोलता बोलता त्याच्यामध्ये उच्चार आले, त्यानंतर तुमची भाषा आली, तुमच्या आवाजामधलं माधुरी आलं, त्याचबरोबर तुम्हाला तुमचं दिसणं आलं, अर्थातच त्यामुळे मग नीटनेटकेपणा, एक प्रकारचा प्रसन्नपणा जो आहे, प्रसन्नता जी येते व्यक्तिमत्वातून, हे सगळं त्यामध्ये समाविष्ट व्हायला पाहिजे, आणि शिवाय तो विषयाला तुम्ही न्याय देऊ शकला। आत्तापर्यंत शिक्षक म्हणून आपण विषयाला न्याय देणारे असे कोणीतरी होतो इतके वर्ष, आणि त्यामुळं
आपण असं मानत होतो की लोकांनी आपल्या सगळ्या गोष्टींना मान्यता दिलेली आहे. प्रत्यक्षात लोकांनी आपल्याला ज्ञानाची मान्यता दिली किंवा आपल्या ज्ञानाला मान्यता दिलेली आहे असते. म्हणून आपण म्हणू ते सगळं, आपण बोलू ते सगळं किंवा आपण शिकवू ते सगळंच लोकांना मान्य होईल असं नाही, हे मला हे गुगल क्लासरूमच्या अनुभवानं लक्षात आलं. आणि त्यामुळं मग ते प्रभावी बनवणं, मग तंत्रज्ञान पण आलं त्याच्यात, त्याच्यामध्ये कलात्मक सौंदर्यदृष्टीची तरी आवश्यकता होते. प्रभावी सांगणं, बोलणं आणि मांडता येणं, आणि त्याचबरोबर त्या वेगवेगळ्या विषयानुसार तर्क असतील, ज्ञान आहे, माहिती आहे, या सगळ्याचा संगम त्यामध्ये आवश्यक होता. अशा पद्धतीने ई कंटेंट करत असताना खूप मजेशीर अनुभवही आले, कारण मुलं दंगा करायची, मुलं लोळत ऐकत असायची, कोणी इयरफोन लावलेला आहे. माझा अनुभव असा आहे की काही विद्यार्थी नोकरी करत होते, एक जण तर बाईकवरून जात असताना फक्त आवाज ऐकायचा, कारण त्याला मार्केटिंग हा विषय महत्त्वाचा होता. आणि त्याने एकदा चक्क कॅमेरा ओपन करून दाखवलं, पण सर हे बघा मी असे असे औषधं घेऊन इकडं चाललो आहे, तोंडावर मास्क आहे, अशा प्रकारचेही अनुभव आले. टेक्नॉलॉजी चौफेर सगळ्या बाजूने सगळे लोक वापरत असताना ई कंटेंट स्थिर राहणं, सातत्य राहणं, प्रभावी राहणं, कलात्मक आणि सौंदर्यदृष्ट्या तो अनुकूल राहणं, या खरंच खूप अवघड गोष्टी आहेत.